परिसरामध्ये काही दिवसापूर्वीच राडा झाला। खरं म्हणजे या ठिकाणी बाउन्सर आहेत आणि ते बाउन्सर इथे असून इथले जे ठेकेदारीची जे कामं आहेत ते मॅनेज करत आहेत काही पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून, असा आरोप करत शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी इथे अचानक येऊन त्यांचे कार्यकर्ते आणि ह्या सगळ्यांनी हे जे बाउन्सर होते त्यांचा चोप काढला होता। हा चोप काढल्यानंतर खरं म्हणजे इथले जे अधिकारी आहेत, प्रमुख अधिकारी, इथले मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यानंतर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ह्या सगळ्यांजवळ हा विषय केल्यानंतर खरं म्हणजे सगळ्यांनीच इथे काय घडलं हे आपल्याला माहीत नाही असं सांगितलं होतं। त्यानंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, बांधकाम विभागाच्या माध्यमातून एक निवेदनावर अर्ज पोलिसांना देण्यात आला आणि त्यांना असं सांगण्यात आलं, त्या अर्जामध्ये लिहिलेलं होतं की अज्ञात लोकांनी गोंधळ घातला दुपारच्या वेळात आणि ते अज्ञात कोणी यांना माहीत नव्हतं आणि अज्ञात लोकांनी गोंधळ घातला आणि त्या अज्ञात लोकांचं चौकशी करून, या पूर्ण प्रकरणाचं चौकशी करून योग्य ती कारवाई करावी असं त्यांनी पत्र दिलेलं होतं। आणि ह्या पत्रानुसार पोलिसांनी जिल्हा परिषदेला असं पत्र दिलं की इथलं जे CCTV फुटेज आहे ते आपल्याला मिळावं आणि यासाठी त्यांनी पत्र दिलं होतं। मात्र आत्ता उघड झालं हे सर्व CCTV कॅमेरे बंद आहेत। खरं म्हणजे इथले जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्रन असताना त्यांनी 6 लाख रुपये एवढे खर्च करून CCTV या ठिकाणी लावलेले होते। मात्र गेली कित्येक वर्ष याचं या CCTV कॅमेऱ्यांकडे कुणीही बघितलं नसल्यामुळे CCTV कॅमेरे पूर्णपणे बंद आहेत। जवळजवळ 12 CCTV कॅमेरे या परिसरात लावण्यात आले आहेत, पण 12 CCTV कॅमेऱ्यांपैकी केवळ 3 CCTV कॅमेरे इथले सुरू आहेत। आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यातले सुरू असलेल्या CCTV कॅमेऱ्यांमध्ये एक मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनातला, दुसरा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेरमधला आणि त्याच पॅसेजमधला एक, असे 3च इथले CCTV कॅमेरे सुरू आहेत। बाकी एकही CCTV कॅमेरा सुरू नसल्याचं बाब इथे उघड झाली आहे। खरं म्हणजे आत्ताची सर्व स्थिती पाहता शासकीय कार्यालयांमध्ये CCTV कॅमेरे हे बंधनकारक केलेले आहेत। मात्र सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही अशी एक जिल्हा परिषद आहे ज्याच्यामध्ये असलेले CCTV कॅमेरे पूर्ण बंद आहेत आणि हे कधीपासून बंद आहेत हेही सांगता येत नाही, अशी स्थिती निर्माण झालेली आहे। त्यामुळे खरं म्हणजे पूर्णपणे जिल्हा परिषदेच्या सुरक्षेवरच हा प्रश्न निर्माण झालेला आहे। लहू माडेश्वर, कोकण 7 लाईव्हसाठी सिंधुदुर्ग। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।